आजपर्यंत तुम्ही ही रेसिपी कधीच ट्राय केली नसेल, पण आता नक्की ट्राय करा। सगळ्यात पहिले आपण बोंबील आणि मासे हे अर्धी वाटी घेऊयात आणि पाण्यामध्ये भिजत ठेवूयात। आणि मासे आणि बोंबील भिजतायत तोपर्यंत आपण एका कढईमध्ये कांदे परतवून त्यानंतर टोमॅटो टाकून घेऊयात आणि मग नंतर सुके मसाले, लाल तिखट, कांदा मसाला जसे तुम्हाला तिखट लागतंय त्यानुसार आणि थोडासा मटण मसाला, चवीनुसार मीठ, हळद, सगळे मसाले मिक्स करून झाकण ठेवून छान शिजवून घ्यायचा। मसाला पाहू शकता तुम्ही छान शिजलेला आहे। आणि आता ह्यामध्ये आपण हे मासे आणि बोंबील हे 4-5 पाण्याने पहिले स्वच्छ धुवून घ्यायचे आणि नंतर ॲड करायचे। ते सुद्धा झाकण ठेवून 2 मिनिट शिजवून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला हवंय तेवढं पाणी ॲड करून घ्यायचं। आणि 2 ते 3 चमचे बारीक चमचा आहे त्याने ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे मी, पाण्यामध्ये मिक्स करून घेतलंय आणि ह्या स्टेजला आपल्याला जेवढं पाणी हवंय तेवढं ॲड करून घ्यायचं आणि बारीक गॅसवरती एक उकळी काढून घ्यायची। तयार आहे आपली रेसिपी। रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा। धन्यवाद।